नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान. आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा. आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स सी. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे, 9421 72 71 48. गेली 2 वर्ष देशासह राज्यावर कोरोनाचं संकट होतं. त्यामुळे प्रवासावर देखील मर्यादा आल्या होत्या. अनेकांना इच्छा असूनही कोकणात गणेशोत्सवासाठी जाता आलेलं नव्हतं. मात्र आता कोरोना संकट कमी झालं असून सर्व निर्बंध उठवण्यात आलेत. या सर्व पार्श्वभूमीवर यंदाचा गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा होण्याची शक्यता आहे. मुंबईमधून मोठ्या संख्येनं चाकरमानी हे गणेशोत्सवासाठी कोकणात जात असतात. त्यांच्यासाठी मुंबई भाजपाच्या वतीनं खास मोदी एक्सप्रेसची व्यवस्था करण्यात आली आहे. एक्सप्रेस 28 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता दादर रेल्वे स्थानकातून सुटणार आहे. या ट्रेनचा मार्ग दादर ते सावंतवाडी असा असणार आहे. मुंबई भाजपाच्या वतीनं मुंबईतून कोकणात गणेशोत्सवासाठी येणाऱ्या चाकरमान्यांसाठी खास मोदी एक्सप्रेसची व्यवस्था करण्यात आली आहे. या गाडीचं दुसरं वर्ष आहे. या रेल्वेतून कोकणात जाणाऱ्या प्रवाशांना मोफत प्रवास करता येणार आहे. ही ट्रेन 28 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता दादर रेल्वे स्थानकातून सुटणार आहे. दादर ते सावंतवाडी असा या ट्रेनचा मार्ग असणार आहे. प्रवाशांना या ट्रेन मधून मोफत प्रवास करता येणार आहे. गेल्या वर्षी देखील ही ट्रेन चालवण्यात आली होती. प्रवासासोबतच प्रवाशांच्या एक वेळच्या जेवणाची मोफत व्यवस्था देखील करण्यात आली आहे. यंदा देखील दादर ते सावंतवाडी दरम्यान मोदी एक्सप्रेस धावणार असून अधिकाधिक संख्येनं प्रवाशांनी या सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन मुंबई भाजपच्या वतीनं करण्यात आलंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला